नमस्कार, मी अविनाश। महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। दर्शकाव, सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण महाराष्ट्र माझावर जाऊन गावगावच्या सभासदांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेतोय, त्यांचं म्हणणं ऐकून घेतोय, कामगारांना भेटतोय। एकूण कल्याणराव काळे यांचा गट असेल किंवा अभिजित पाटील यांचा गट असेल, प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आला आहे। दोन्ही बाजूंनी मोठा प्रचार केला जातोय। यंदाची निवडणूक ही नेहमीच्या निवडणुकीपेक्षा मोठी चुरशीची ठरली आहे। अनेक गट तर फोडण्यात आले, पुन्हा माघारी आले। रात्री आता मी ज्या शेवयात उभा आहे तिथला काही गट अभिजित पाटील गटाकडे गेला होता, तो पुन्हा फिरून वाजत गाजत त्या ठिकाणी रात्री काळ्या गटामध्ये आला। आणि एकूण जर ही सगळी समीकरणं बघितली तर तशी गुंतागुंतीची, तशी चुरशीची आणि शेवटच्या दिवसापर्यंत निकालाचा अंदाज न येणारी ही निवडणूक त्या ठिकाणी तयार झाली आहे। या निवडणुकीच्या निमित्तानं ह्या सभासदांना काय वाटतंय हे आपण जाणून घेऊया, कारण त्यांच्या प्रतिक्रियाच त्या ठिकाणी या निवडणुकीचा निकाल काय असणार आहे हे ठरवणार आहेत। आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्र माझामध्ये अगदी मनापासून स्वागत। नमस्कार। नमस्कार। काय नाव? मी नामदेव गोरख गाजरे, राहणार शेळवे। गाजरे साहेब, काय परिस्थिती आहे शेळव्यात? शेळव्यात चेअरमन साहेबांसाठी एक नंबरची परिस्थिती आहे। 280 मतदान आहे इथं, तर त्यातली मयत 23 आहे ती। साधारण 250 आसपास पोलिंग होईल। आमच्यातली एक 5-7 जण विरोधात आहे ती आभागड, पण जास्तीत जास्त एक 20 मतं जरी सुरली तर 230 मतं ही चेअरमन साहेबाला इथं शेळव्यातनं जाणार आहेत। ही स्टॅम्पवर लिहून घ्या माझ्याकडून, 230 मतं। एकनिष्ठ गाव आहे, आम्ही एकनिष्ठ माणसं आहे, फाउंडेशन सभासद आहे। चेअरमन साहेबांनी जी आजपर्यंत जी सहकार्य केले लोकांनी, खुडवी नेली ती, निडवी नेली ती, आम्ही आज तागायत गहू कधी एकात आणला नाही। मका झाले ते, कडवळ झाली ती, त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर आम्ही महाराष्ट्रात एक नंबरला दरात जातोय। कारण खोडवा निडवा आमचं सुरुवातीला गेल्यानंतर ही जी पिकं काढल्यानंतर आपण विकत घ्यायला जे पैसे जाणार आहेत ते आमचं वाचले देतात, त्याच्यामुळं दराच्या बाबतीत इकडं चर्चा करताना राजकारणात वाटतं दर कमी आहे असं, पण आम्ही शेतकरी बारीक जर बघितलं तर आम्ही दरात सगळ्यापेक्षा पुढं आहे। आता ह्या 2 वर्षाच्या काळात थोड्या अडचणी झाले, ते चेअरमन साहेबांना जाणूनबुजून अडचणीत आणायचा प्रयत्न केले, ते पद कमी करण्याचा प्रयत्न केला, अर्ज देणं करणं ह्यासाठी 1-2 वर्ष त्या विस्कळीतपणा झालाय। आमची सुद्धा कायम सुरुवातीपासून कारखाना चालू झाल्यापासून आमचा कायम ऊस तिकडे असतो, आम्ही कुठल्याही कारखान्याला ऊस घालवत नाही। किती असतो ऊस माझा? साधारण 250-350 टन ऊस जातो। मला क्षेत्र खरंतर कमी आहे, मी अडचणीतला माणूस तू, माझी जमीन वगैरे विकल्यानंतर मी दुसरी जी राहणं करतोय, पण 200-250-300 टन प्रतिवर्षी ऊस माझा तिथं जातोय। पण आम्हाला 100% खात्री आहे की चेअरमन साहेब हे पैसे ठेवत नाहीत, कारण गेल्या वेळेस मागच्या 2-3 वर्षाच्या काळात FRP राहिली होती, त्याचं 65 रुपये दुसऱ्या चालू बिलाबरोबर त्यांनी दिले होते। आता ह्यावेळेस गेल्या वर्षीचं जे पेमेंट राहिले 100 रुपयाचं, त्याचं सुद्धा आपल्याला पुढचे 10-15 दिवसात महिन्याच्या आत, कारण 211 रुपयाचा जे हप्ता राहतोय त्याच्याबरोबर आपल्याला 100 रुपये सुद्धा मिळणार। प्रचार मोठा शिगेला पोहोचला, रात्री सुद्धा किराया कुर्लीत काळेंची सभा झाली, त्याआधी अभिजित पाटलांची सभा झाली होती। सभेमधून मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, विशेषतः काळेसाहेबांची बाजारामध्ये पत राहिली नाही, त्यांना कारखाना चालवता येणार नाही आणि मी कारखाना चालवणारा माणूस आहे, तुम्ही मला मतं द्या असा अभिजित पाटील प्रचार करत आहेत, त्याला अपील होत नाही तुम्हाला सभासदांना? आता साहेब मी खरं सांगू, माझीसुद्धा पद गावात कमी झाली, मला 500 रुपये मिळत नव्हतं मागच्या 1-8-10 वर्षाच्या काळात। मग ते एक काळ असतो तेवढा, वर्षात 2 वर्षाचा, माझी 4-5 वर्ष त्यात गेली ती, मी 1500 मागायसुद्धा दिवस मला मिळत नव्हतं। आज मी लाखात व्यवहार फिरवतोय, माझ्याकडे इस्टेट एवढी मोठी नाही, पण ज्या वेळेस आपण अडचणी येतो त्यावेळेस माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदललेला असतो आणि लोक मग सहकार्य करायला थोडी कचव देते, आयला पैशाचं आपल्या काय होतं आहे असं, तर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही भविष्य काळात। आपण परिचारक साहेबाच्या श्रीपूर कारखान्याबरोबर दर द्यायची स्पर्धा करू शकतो या, कारण आता जर आमच्या नशिबानं म्हणा सगळ्यांच्या सभासदांच्या 150 कोटी रुपये जी कॅन्सल झालेली होती ती मंजूर होणार होते, त्याचा भला मोठा फायदा शेतकऱ्याशी आपल्याला होणार आहे। फक्त आता थोडं संयम राखायची एक थोडी गरज आहे सभासदांनी। राखलं का सभासद? राखणार 100%। आमच्याकडं अशी का निष्ठा काय आहे ती, आम्ही किती जर परपंच अडचणीत गेलेलं असलं तर चेअरमन साहेबाची साथ कधी सोडली नाही आणि सोडणार पण नाही। इथून भविष्यकाळ आमच्या पुढे 10-10 लाखांना 20-20 लाखांना पैसे टाकू द्या, पण चेअरमन साहेबाला आयुष्यभर आम्ही सोडणार नाही। आम्हाला माहीत आहे आमच्या अडचणीच्या काळात हा माणूस कुठं उभा राहिला आहे, कशी गरज केली आहे। मग सगळ्याच गोष्टी पैशात नसते, त्या पैशाशिवाय बी काय चालत नाही बी मान्य, पण कुठंतरी आपल्या घरातल्या प्रपंचात सुद्धा जशा अडचणी येते त्या, मग कारभाराला थोडी अडचण आली की घर लगे फोडायचंच का? नाही ना, तसं करून चालत, त्यांना चान्स द्या, थोडा अजून संधी द्या। हाय आतापर्यंत टायमा टायमाला बिलं होती, या 2 वर्षात थोडं मागं पुढं झालं, या बिलं मिळणार जायती। डॉक्टर आपल्यासोबत आहेत, डॉक्टरांची प्रतिक्रिया ही मॅच्युअर प्रतिक्रिया असणार आहे ह्याची मला खात्री आहे, कारण ह्या भागामध्ये अतिशय चांगला आणि ताकदीचं काम करणारा तो माणूस आहे। डॉक्टर, काय निवडणुकीचं वातावरण तयार आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत, एका बाजूला कारखाना चालवणारा माणूस अशी इमेज तयार केली जाते आहे, दुसऱ्या बाजूला
कारखाना बंद पाडणारा अडचणीत आणणारा असा माणूस इमेज केली जाते. एक तरुण वर्ग किंवा एक तरुण माणूस, व्यावसायिक माणूस, डॉक्टर माणूस म्हणून काय विचार करताय ह्या सगळ्याकडे बघून, किंवा एकूण ह्या फ्रेमकडेच कसं बघताय उद्या मतदान करताना? मतदान करताना मी सर्वप्रथम वसंतदादा यांच्या, ज्यावेळेस वसंतदादांनी अतिरिक्त उसाचा प्रश्न सोडवण्यासाठी साधारण 20 वर्षापूर्वी या कारखान्याची निर्मिती केली, त्यावेळेस बऱ्याच जणांचं योगदान त्यामध्ये आहे. ते योगदान असताना त्यावेळेस कारखान्या उभारणीच्या वेळेस काय हलवेपेष्ट्या सोसल्या असतील ते जवळून बघितलेलं आहे आमच्या गावांनी. आमची गाव एकदम शिवशेजारची गाव आहे ती वाडी कुरुलीच्या, त्यामुळं चेअरमन साहेबांचं आता म्हणजे संपर्क आलेला आहे, पण त्याच्या अगोदर जुनी जी माणसं होती ती वसंतदादाच्या खांद्याला खांदा लावून ती कारखाना उभारणीच्या वेळेस काम केलेलं आहे त्यांनी. त्यामुळं या लोकांची एक निष्ठा आहे चेअरमन साहेबांवरती दादांपासून. त्यामुळं ह्या ज्या पंचकृषीत मी आता प्रत्येक गावात माझ्या व्यवसायाच्या निमित्तानं फिरतोय, या पंचकृषीत चेअरमन साहेबांच्या मागे सभासद वर्ग भरपूर आहे. भरपूर सभासद वर्ग भरपूर असल्यामुळं निकाल हा चेअरमन साहेबांच्या बाजूने लागणार आहे अशी मला खात्री आहे. खरं तर आता विठ्ठल कारखाना शेजारी सुरू झालाय, काय वाटतं अभिजित पाटलांच्या कारभाराकडे बघून काय वाटतं एक तरुण म्हणून? कारभार त्यांनी एक 4-5 वर्ष चांगल्या पद्धतीने कारभार करून दाखवावा आणि त्यानंतर चंद्रभागेच्या इलेक्शनला उतरायला पाहिजे होती अशी आमची अपेक्षा होती. विठ्ठलच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही सुद्धा थोडंसं सहकार्य त्यांना केलं, पण कसं आहे सगळंच कारखानं त्यांना पाहिजे तर सगळे आमदारकी त्यांना पाहिजे असं नाही ना, थोडंसं बाकीचं पण नेते मंडळी जिवंत राहिली पाहिजे, म्हणजे त्यांचं गट जिवंत राहिलं पाहिजे, बॅलन्स राहिला पाहिजे, तर कुठं तर शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. 100%. नमस्कार बाबा, काय नाव? या पुढे दोन दगडाव पाय देऊन चालणार नाही, एक मार्ग धरा लागणार आपल्याला, खाली या. चला, कसं कसं मग करायचं यंदा गडी म्हणतो मी कारखाना चालवणारा माणूस आहे, तुम्ही कसं बघताय सभासद म्हणून? कारखाना चालवणारा माणूस काय कोणालाही मानता येते, कमीत कमी तिथे सभासद तर माणूस पाहिजे तर कारखाना चालवता येतो. सभासद नसल्यावर काय चालवायचं आहे? एखादी वार्षिक मीटिंग जर आली आणि जर संचालक मंडळ म्हणलं बाबा ही सभासद काय ती येतं घे वार्षिक सभा अहवाल, अहवाल असल्याशिवाय तर आज सोडतील या गेटवरनं, सोडतील का? अहवाल नसल्यावर सोडतील का? तसं आबा सभासदच नाहीत म्हणल्यावर आबा दुसऱ्यासाठी काय झटायचं काय काम आहे का? आणि दुसरी माणसाची तेवढी ताकद बी नाही ती कारखाना चालवायची. करून सर दीपक पवारजी काय चालवायचं आहे? माझा भाचा त्या शाळेवर कॅशियरमन आहे, होता, आता नाही. त्याला 22,000 पगार होता. सख्या बहिणीचा मुलगा होता बिस्किटे म्हणून विचारायचं अजून, त्यातला 11,000 रुपये त्याचं कट होत होतं आणि 11 त्या हातात येत होतं. मुंद्या ह्या कारखान्यातल्या जर कामगारांचं पगार निमनिम द्यायचं म्हणल्यावर चालतंय चालतंय का? चालत नाही. मग अशा माणसाला कारखाना चालवता येईल का? 50% घ्यायला जर त्यांना जर ही आवड असेल. दीपक पवार आहे, दीपक पवाराचं का आहे, काय केलंय त्यांनी दीपक पवारानं? दीपक पवारानं काय केलंय ती मला बी माहिती आहे. मी ड्रायव्हर आहे 1987 कोणाला विचारायचं, मी सगळ्या त्या कारखान्यावर सुद्धा मी ट्रायल सीझनला ऊस टाकलेला आहे. ट्रायल सीझनला कारखाना जर चालवायचाच असेल आणि ह्यांना कारखाना चालवायची आवडच असेल तर एखाद्या माळाला संस्था उभा करा ना. वसंतदादानं उभा केली, औदनोबर अण्णानं उभा केली, तकडं पुरोद्भावच्या लोकांना राजाबापून उभा केली, तशी एखादी संस्था चालवा ना तुम्ही, म्हणजे उभा करून चालवा. बारकी 1200 काढा, 2000 काढा, ती संस्था 5-4 वर्ष चालवा आणि मग नंतर जनतेला सांगा आम्ही हे कसं चालवलंय बघा बरं. आता ही सुद्धा एकच बिल ह्यांनी दिलंय, 5 वर्षे कारखाना चालवायला पाहिजे, त्या कारखान्याचं 5 वर्ष मार्गी लावाय पाहिजे आणि नंतर मग इलेक्शन चंद्रभागेच लावायचं महाग राहिली तर. आता चंद्रभागा महागा आहे का? यांनी 2500 जाहीर केलाय, 2525 त्यांनी केलाय, 2511 मग कोण महाग आहे? ते बिल दिली नाही, म्हणते बिल दिली नाही, बिल 80% बिल वाटप केली ती. राहिलेल्या लोकांची बिल पतसंस्थेतनं प्रतिबद्धी पतसंस्थेतनं वाटप चालू आहे. आता हेने काय केलंय, सांगोलच्या कारखान्याचं आणि विठ्ठलचं इथलं इलेक्शन लागलं म्हणून दुसरा हप्ता काढला लगेच. हे फायद्याच आहे लोकांच्या, जनतेच्या, त्याच्यासाठीच आम्ही म्हणतोय कारखाना दुईकडे दोन राहू द्या, हेच बॅलन्स राहिला पाहिजे. एका साईडला जर दिलं तर हुकुमशाही येईल. आम्ही उद्या चेअरमन साहेबाला भांडू धरू शकतोय, जाऊन तिथं हाताला धरू शकतोय, साहेब आमचं पैसे राहिले तरी द्या आमकडं. हे तर बोलायला सुद्धा पंचायत होईल परत. आता हेने सांगोला कारखान्याचं पैसे पंढरपूर भागातलं दिले, आता इथलं इलेक्शन आहे म्हणून आणि तिथली पावणेरावळी दररोज ओरडते ती आम्हाला पहिलंच हप्ता नाही तर अजून. ही मग चुकीच्या माहिती शेतकऱ्यापर्यंत अशा देऊ नका ना.
समतोल तुम्हाला चालवायचं जर तुम्ही एखादी संस्था काढा त्याचे यत्न काय आहे त्या बघा. 14 वर्ष वनवास भोगून वसंतदादांनी ही संस्था उभा केली, त्या टायमाला त्यांना किती त्रास झाला हे आम्ही लहान लहान बघत होतो समोर डोळ्यानं. कारखाना काढायला शेवट शिवसेनेत जावं लागलं म्हणून मनोहर पंत जोशींनी तो कारखान्याला दिलेला होता. त्याचा फायदा ह्या तालुक्यातल्या ह्या गटातल्या लोकांनी भरपूर झालेला आहे. तसं तुम्ही एखादी संस्था मोठी काढा आणि मग इलेक्शनला उतरा. आम्हाला तर वाटत होतं तुम्हाला त्या आमदारकीचं जे ढवळ लागलं ना ह्याचीच भीती वाटते. मुळात मूळ मुद्दा ती आहे, कारण त्या खुर्चीवर बसलेल्या माणसाला विठ्ठल कारखाना ताब्यात आला म्हणलं की दंड थोपताय चालू करतं या. पण त्याचा परिणाम काय होते तर त्या संस्थेवर होते आणि लिगली शेतकऱ्यावर, त्याचं शेतकऱ्याच्या कुटुंबापर्यंत ती संस्था आहे. मग ह्यांना जर ढवळ लागला आमदारकीचं तर ही परत उदळपट्टी चालू होती, त्याचा सगळा बोजा त्या संस्थेवर पडतो या. मग सगळं कोलॅप्स होऊन जातं, इथे विस्कळीतपणा होतो. त्याच्यामुळे आमची विनंती अगोदर संस्था 5 वर्ष चांगली चालवा तुम्ही आणि मग दुसऱ्या संस्थेचं इलेक्शन लावा. दुसऱ्याच्या कुटुंबात कशाला वाकून बघायचं, काय गरज आहे का? आपल्या ताटात पुढे ठेवलेलं तेवढं व्यवस्थित चालवा ना अगोदर, तुम्हाला लोक डोक्यावर घेऊन नसतील. अगदी अगदी. म्हणजे सभासद काय बद्दलच्या प्रतिक्रिया देतो बघा. ओ या की मागची गॅंग पुढं ज्येष्ठ लोक दिसते इथं, बघू बघू या इकडे. काय नमस्कार, काय नाव तुमचं? माझे संचालक संचालक आहे भारत चांगदेव गाजरे. कुठल्या सगळ्याचे माझे संचालक आहे? चंद्रभागेचा. आता का दिलं नाही? आता हे वेळेस मला जरा नवीनला द्यावा. नाराज नाही का तुम्ही? गेला बिल नव्हता? नाही. 10 माणसं रोज एखादी घेतोया हे म्हणतो बाबा इकडे तिकडे जा, कशाला जातो तिकडे. ही गेलेली गेली पैशावर. मी तसा पैसा आली महागारी बरी आली येणार होता. त्यांना कळलं ना काय निष्ठा काय ती. मला वाटतं 2001 कारखाना चालू झाला तेव्हापासून 99 अजून शेळेवाला घेऊ एखाद घ्यावाच लागला नाही साहेब. खोडवं जातंय, निडवं जातंय, पैसे खात्यावर येते ते ऊस राहण्यात असताना सुद्धा मी अडवाणी दिलं त्या टायमाला. आता एक संस्थेला थोडे या दिवस थोडं ह्याच्यामुळं नाही तर कधीच शेळेवाला कमी पडू दिला. संचालक म्हणल्यावर सगळी मतदार यादी हातात असणार, तोंडपाठ असणार, डोळ्याखाली असणार. माणूस लांबनं जरी मागणं चालला तर ओळखू येणार की आपला गडी हाय का नाही, पलीकडचा गडी. किती गडी आपल्या बाजूच आहेत गावात? आपल्या सगळी 20-22 मध्ये जायला वाईवर. काय सांगताय उगाच? काय खरंच सांगतोय बघा अजून. आता उमर नाही लोक सभासद आहे ती का? बाळ तरी माणसं झाली तिथं सगळी. किती सभासद होती? सगळी सभासद राहिली माणसं बाळ तरी आणायची. तीच माणसं त्या सभेला, तीच माणसं नवीन आहे ती का? तुझं बघा तुम्ही त्यांचं साचच आहे ती. गाड्या घेऊन येणं, वाजवत डोलबे आणायची, वाजवत सगळं एक एक सांगा. हा सगळं त्यांच्या पैसे, वाजवणारे भ्याहायती, गाणारे भ्याहायती, काही कथा आणावं लागत. ते काय आबा तर म्हणते शेळव्याच वावरच निवडणूक निवडून येतोय. 18 तारखेला आबाने काढावं. 2 वेळा तोंडावर पडलं या साहेब. एक मिनिट. ज्या संस्थेचा एक मिनिट डॉक्टर साहेब, ज्या संस्थेचा सभासद नाही त्या लोकांनी डायरेक्टर तर नेमून केलं. किती येड्यात काढायची जनता? प्रादेशिक उपसंचालक संचालकाचा नियम आटिका आहे का? नाही ती हुशार लोक आहेत. एवढ्या मोठ्या संस्था चालू होते म्हणल्यानंतर दोन संचालकाच्या वर संचालक घेतले घेता येत नाही. तर 15-11 कालवाय तिथं संचालक. कशाला गुतवली ती? नादी लावायवी कशाला? कुठल्या लग्नात गेलं? नुसतं सत्कार करण्यासाठी तज्ञ संचालक अमुक अमका या पुढे सत्कारासाठी. आता दाढीन कटीन करून घ्यायला पदरचे पैसे घालून सभासद नाही त्या कारखान्याचं. ऐका एक एक सांगाय मला. अरे केवढा उत्साह आहे त्या अंगात. हाय ती वस्तुस्थिती आम्ही मांडतोय. गोलमाल करू नका ना. काय तुमचं त्या तज्ञेवर कसे पाय आरोप आहे तुमचा? काय तज्ञ कशासाठी घेतली? हे नुसते आमदारकीचं फुडलं ढवाळ लागलेलं आहे त्यासाठी हे माणसं जोडायला लागलेत. दुसरे ह्याच्यापासून काय फायदा आहे त्याला? काय काय फायदा आहे माणसं जोडायची? म्हणजे काय तर तुला संचालक केलंय का नाही? ते गबसला पाहिजे ह्यासाठी. दुसरं काय? अवघड. नमस्कार. नमस्कार. काय नाव आहे? विलास ज्ञानो बसबे. हसबे पाहुण. काय गावात किती लेट देणार? काय कामगार आहे मी. कोणाचा? माझी कामगार चंद्रभागा सहकारी कामगार. आता सगळे आबाकडे म्हणते. कोण म्हणत? म्हणते म्हणतोय. काल जीप घेऊन फिरलोय 22 गावात. एक ही कामगार सगळी बाहेर द्यायला समोर. मी कारखान्यावर कामाला उद्यापासून काम तुमचं करतो म्हणून सांगितलंय स्पष्टपणे. एक हिमत गावात विरोधात जाणार नाही. आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन 17-20 वर्षात काय केलं त्याचा लेखाजोखा सभासदा पुढे मांडणार आहे असं जाहीर सांगितलंय त्या कामगारांनी. कामगार काय माझे असतील काय आजी असतील मी चालू आहे ती काय सोडून गेलेली काय. का आता तुम्ही बघताय विठ्ठलचं पण कामगार गावात बिवात कोणता असते सांगते का? आता आबा आल्यापासून जरा बदलले बिदलले काय सुद्धा सांगत नाही ती. कोण एक हाय फिरतंय नुसतं ध्यान राखतंय इथं जातंय आता गेलं. ठीक आहे. नवा आमचा इथं आहे. नवा आमचा भालकेंचा कर्कट्टर कार्यकर्ता म्हणजे नवा आहे.
नवा काय गावात कसं कसं आहे दादांचं वातावरण काय आहे म्हणजे काळे साहेबांसाठी दादा म्हणतात म्हणून साहेबांना 75-80% मतदान 100% होणार गावातून 20-22 मत जाणार उपरीची जी सभा झाली भगीरदादांनी घेतली तेव्हापासून चेअरमन साहेबांचं पारड सगळीकडे तालुक्यातच जड झालेलं आहे काय दादा काय म्हणते कसं काय बोलणं होतं का नाही दादा कधी काय पाठिंबा आहेच की दादांचा नाही पाठिंबा आहे सगळी दादांची माणसं पळतीत या चेअरमन साहेबांसाठी मोठा फायदा होईल इथे दादा होय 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 सगळ्याच भागात सभा खरंच भारी झाली म्हणजे खरं सगळ्याच भागात हे निरीक्षण आहे माझं वैयक्तिक आपलं सुद्धा सगळ्याच मीडियाचं हे निरीक्षण असेल की उपरीच्या सभेपर्यंत वेगळं वातावरण होतं आणि भगीरथ भालकेंची एंट्री त्यानं वातावरणामध्ये मोठा फरक केला आहे हे कुणीच नाकारून चालत नाही मोठं वातावरण बदललं उपरी सभा प्रचंड मोठी झाली तेवढी सभाज नंतर कुठली कुणाचीच झाली नाही आबांची झाली नाही पुन्हा काळींची पण उपरी एवढी मोठी सभा झाली नाही एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्ही ते एंट्रीचे व्हिडिओ टाकायचे असतात आम्हाला त्यावेळेला अक्षर लोकं आम्हाला ढकलत होती जी लोकं आम्हाला रोज ओळखते ती ती लोकं एवढी येडेवून करत होती गाडीत न्यायला सुदैवानं तिथं गणेश पाटील युवराज पाटील ते एकत्र आल्याचं पण परिवाराला पटलं त्या ठिकाणी त्यामुळं ते चांगला परिणाम तिथे झाला हा या हा तर तुमचा मुद्दा आहे इकडे बाकी लोक आहेत नमस्कार तुम्हाला काय नाही काय नाव आहे तुमचं लोकरे लोकरे आमचे काजीत लोकरे आहेत की मित्र त्यांच्या तुमच्या घरातले बर बर काय वातावरण मग वातावरण काय ती गॅंग तिकडे या आमकर अशी आहे मध्य इकडेच करायचं मध्य इकडेच करणार ठीक आहे बाबा नमस्ते नमस्ते काय नाव तुमचं कांतीलाल गाजरे कांतीलाल गाजरे एकदम आध्यात्मिक माणूस आहे का काय ना किती मत आहेत घरात मला एकटाच आहे माझं एकटं कुणाला टाकायचं ते मी कल्याणराव काळेला का बरं टाकायचं माझ्या ते हृदयातलाच माणूस आहे पहिल्यापासून कोण जर कुठे गेला तर मी कल्याणरावलाच म्हणत टाकणार काय सांगताय आईला खतरनाक गडी गावात एकनिष्ठ आहे काय तिथं म्हणते ती 80% मत अभित पटलेलं गावात आधी ते मोटरा चोरून नेणार गडी तिथं यायला लागलं पत्र शिड मारले निघून घर घरी आणि तिथं कशाला ठेवत असलं गडी आणायचं कोण कोण त्यांना विचार कोण कोण जे जे ओळखते आता पुन्हा फिरून डायरेक्टर यायला लागले ते तर काढून टाकले बर आता काय अवघड झालं शीड मारले नेऊन घरी तिकडे वॉचमन असे दम देऊन बर काय फाउंडेशनचा सुरुवातीचा सभासद आहे त्यातला बर सुरुवातीपासून उस घालवते प्रत्येक वर्षी प्रपंच अडचणीत आला म्हणते ती काळेंच्या सभासदांचा आलाय का नाही कशा नाही येतोय मी प्रत्येक वर्षी उस घालवतोय त्याचं तर कवाच नाही अडचणीत आलं मी आबांकडे एवढी गर्दी दिसते ती गर्दी कशाला दिसते बिगर सभासदाची मोकळी मोकळी माणसं तिकडल्या गावातली इकडं आणा शिकल्या गावातली तिकडे न्यायची असली गर्दी खतरनाक माणसं दे बाबाई इकडे काय लोक आहेत नमस्कार नमस्ते काय नाव तुमचं सरडे सर सर आहेत काय हा बर बर कुठे सर आहे तुम्ही मी वाडेकरलेलो आहे शिक्षक हा त्यांच्या संस्थेवर जरा या खाली जरा ते विशेषतः सध्या त्यांच्या कामगार असतील किंवा त्यांच्या संस्थेचे कामगार असतील त्यांना पगारी नाही त्यांचा प्रपंच अडचणीत आला त्यांच्या लेकरामध्ये शिक्षण होऊ नाही ती असा बाबा वारंवार सभेमध्ये म्हणते हा एक वस्तू असं कधीच केलं नाही आजपर्यंत कधीच इथं असत नाही अजिबात नाही कामगारांचा पगार तर कधीच कपात केला जात नाही आता मी त्या संस्थेजवळ 17-18 वर्ष झालंय अजिबात कुठं कामगारांच्या एकाही रुपयाच्या मेंदात साहेब नाहीत हा म्हणजे आणि कारखान्याच्या कामगारांच्या पण नाही तसं काय अडचण काय हाय परिस्थिती कशी चालली आता तिकडे परिस्थिती एक नंबर जाईल गावात किती मिळते लीड साधारणतः 80% पण मिळेल 80% हो तुम्ही बारकास सांगा ना 80% नाही 100% तुमच्या किती मत आहेत आमच्यात 4 मत आहेत तुझ्या आईला 4 बर किती पलीकडच्या किती सोडले गावात गावातले साधारणतः 40 बाहेर जातील जास्तीत जास्त तेवढे ठीक आहे तर ही सगळी इथली शेळवे येथील सगळी सभासद इकडे जरा तुमचं शेवट यांच्या करू काय म्हणते ते हा ती यारा सभासद माझ्या घरात आहेत अशी बोटावर जोगण्याची मळे गावात मत आहे ती ही म्हणते ती ही एवढी मतं पडतली तेवढी मतं पडतली आता घरातली 13 मतं पाहिजे जातील का मला सांगा तुम्ही लोक सांगते पार्टी हो 13-14 मत किती गट आहेत भरपूर आहेत 10-12 मला 85 मत आहेत एका ग्रुप मध्ये 85 मत तो मळा फुटलाय किती फाटे नाही हे नाही दुपडे नाही वरती 85 मतांचा मळा आहे का नाही त्यातला किती फुटलाय एकही फुटला नाही
कुठला मळा असला बंडाचा मळा बंडाचा मळा आमचं गणपत घरात 12 मत आहे मोठ्या मताची पुन्हा मोठ्या मताची माणसं मोठा आकडा काळे गटाकडे असल्याचा त्या ठिकाणी दिसून येतोय तर ही शेळव्यामधील त्या ठिकाणी ही सगळी काळे गटाची मंडळी आहेत त्यांची मतं त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या निष्ठा या शब्दावर त्यांचा जोर आहे काळेसाहेबांनी आमच्यासाठी काय केलं हे सांगतायत अभिजित पाटलांवरती अजून विश्वास ठेवायला तयार नाहीत तुम्ही एखादी संस्था स्वतःची काढण चालवून दाखवा म्हणतायत एवढ्या एका वर्षामध्ये आम्ही भरोसा ठेवणार नाही अभिजित पाटलांनी आमदारकीच्या संदर्भात केलेली वक्तव्य पण फार काय अपील झाल्याचं चित्र आता तरी दिसत नाही ह्याची भीती कदाचित वाटते यांनी बोलून दाखवलं तसं विठ्ठलचा माणूस तिथं बसला की त्याला आमदारकीचं स्वप्न पडतं आणि मग ते स्वप्न पुढं संस्थेचं वाटोळ करतं असं त्यांचं म्हणणं आहे आता ॲक्च्युली वस्तुस्थिती काय होणार आहे कसं होणार ते पुढं दिसेल आपण त्याबद्दलची प्रतिक्रिया किंवा कमेंट देऊ इच्छित नाही किंवा शकतही नाही परंतु तुर्तास तरी सभासदांच्या मनामध्ये काय हे जाणून घेतलं उर्वरित भागामध्ये आपण याच गावचा त्या ठिकाणी अभिजित पाटील गटा सभासद काय म्हणतोय हे जाणून घेणार आहोत तर दर्शक आपण शेळव्यामध्ये शेळव्यामधला काळेगट एकूण चंद्रभागेच्या रणांगणामध्ये काय म्हणतोय काय पद्धतीची भूमिका घेतोय हे आपण त्या ठिकाणी बघितलं बोललो आपल्यासोबत आत्ता याच भागामध्ये बोलण्यासाठी त्या ठिकाणी शेळव्यातला अभिजित पाटलांचा गट आहे एसटी संचालक देखील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे आपल्यासोबत आहेत एकूण सभासद काय पद्धतीच्या भूमिका घेतो कशा पद्धतीची मतं टाकतो काय विचार करतो या संदर्भातल्या चर्चा आपल्या गावोगावी सुरू आहेत त्यातलाच हा शेळव्याचा भाग आहे आपल्या सगळ्यांचंच महाराष्ट्र माझ्यामध्ये अगदी मनापासून स्वागत नमस्कार काय नाव आहे माझं नाव कल्याणात मरम गाजरे गाजरे सभासद आहे अरे सभासद ह्या तावा तू सगळ्यात पुढे पाहिजे बोलायला फाउंडेशन सभासद आहे फाउंडेशनचा बरोबर तिकडे फाउंडेशन सोडून इकडे नव्या कडे आलाय नवीन फाउंडेशन बरं वाटते बरं वाटते का बिल देते वेळेला ऊस जातो वेळेला कुणाला अडचण असली तर अडवान्स मिळतो या तिकडे मिळत नाही मिळत बिलच मिळत नाही अडवान्स कवा मिळायचा बरं शेळ्यात काय वातावरण चाललं चांगलं आहे आबाजू कुणाचं आबाजू ते मगाशी मी ग्राउंड रिपोर्ट करत होतो त्या काळेघाटाचा 200 वर मिळेल म्हणतील का ते काय म्हणतील आमचा आमचा अंदाज आहे ना आम्हाला किती मिळतील तुम्हाला 60% मिळतील 60% बरं कारभार कसा वाटतो आबांचा नवा चांगला आहे बरं नमस्कार बाबा नमस्कार काय नाव आहे विठ्ठल मारुती गाजरी विठ्ठल राव विठ्ठल मारुती गाजरे दोन्ही देव आहेत एका घरात बरं बोला काय दणका यंदा कुठं आहे अभिजित पाटलावर अभिजित पाटील का अभिजित पाटलाला का पत्र द्यायची आणि का द्यायची नाही ती ह्याला दोन कारण आहेत ना एक मत देणार पैसे एक बिल देणार एक ना बिल देणार बिल देणारा मतदान द्यायचं का ना देणारा द्यायचं बरोबर त्याच्यामुळे मतदान जी बिल देते त्याला द्यायची मग सांगूला कारखाना त्याचा अनुभव लोकांची पंडपत तालुक्यात आला त्याच्यामुळं व्यवस्थित बिल दिली व्यवस्थित लोकांशी वागवलं त्याच्यामुळे विठ्ठल सहकारीवर त्यांनी पॅनल तयार केला त्याच्यामुळं ते सांगूचा हिशोबात असल्यामुळे विठ्ठल सहकारीला जिंकला आपण पॅनल त्याच्यामुळे विठ्ठल सहकारी जी पहिली बिलं दिली नाना काळातली काय भगरदादा काळातली बिलं दिली मागची बिलं देऊन त्याने ह्या वर्षाची चालू बिलं सगळी दिली कामगाराचा पगार दिलं तोंडी वाहतुकीची बिलं दिली आणि आता 100% बिल काढलं तर चालू गोडी अजून पहिलीची बिल मत मत कुणाला द्यायची देणारला द्यायची का ना देणारला द्यायची तुम्ही पैसे अभिजित पाटील किंवा चेअरमन देऊ तुम्ही पैसे आमच्या ओसाचे द्यायचे तुम्हाला हो तुम्हाला काय घरचे कोणाला पैसे द्यायचे आहेत आमचा ऊस गळीत करून आमच्याच ऊस तुम्हाला पैसे द्यायचे होतं बरोबर तुम्ही म्हणता आम्हाला बँक देणार आम्हाला आमका पुन्हा आमका देणार तर मग तुम्ही पैसे तुम्ही सांगायचं आम्हाला काय कारण नाही ना पैसे आमच्या ओसाचे आहेत आम्हाला द्यायचं आहे तर तुम्ही कशाला सांगता दोन वर्ष आम्हाला पैसे मिळणार बँक पैसे देणार म्हणे काय कामच नाही ना ज्याला जमत नाही त्याला हे करूनच ना मग त्याच्याकरता हा असं बसावा ते ज्याला करतं त्याला करू द्या ना 5 वर्ष आबाज बघू 5 वर्ष आबाज नाही पडलं आबाला सोडून देऊ आता पहिल्याला काढ राहिलेलं नाही जुना माझा घरातला माझा पाहुणा रावळा म्हणायचा माझं नातं म्हणायचं आता नवीन पिढी आली आहे त्यामुळे आता सुशकी लोक झाले ते त्यामुळे कोण कोण ऐकून घेत नाही ती बापाचे लोक ऐकून घेणार त्यांचं 25-25 वर्ष आम्ही ऐकून घ्यावं का आमची पोरं आम्हाला हाकलून नाही लागले त्याचा नाव काढल्यावर त्यामुळे आता नवीन पिढी आली कोणाला ऐकून घेत नाही ती त्याची जी पडते ती करते ती आता मग ह्याच्या पुढे काय लोकांची काही ज्याला मतदारला काय कळतंय ती मतं करतील काय करायचं ती हापडा आहे हा हापडा मोठा काय नाव आहे विठ्ठल सोपान गाजरे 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 लिहित गावात गावच गाजरे गावच आहे बरं मग गाजरेंची किती मत आहे ती गाजरे ती जाऊ दे का सांगा गावाशी 255 आहे ती जिवंत 255 जिवंत आहे त्या 255 पैकी किती मतं इकडं किती मतं तिकडे जातील आम्हाला 150 पडणार की बरं
होय त्यांना 100 होय बर एवढी मत पडतील आबाला होय होय कशा पाय पडतील आबस कामच आहे तसं हाय हित वाडी कुरले म्हणते ती जवळ आणि मग शेजार पण नाही असून असून काय करायचंय कामाला नाहीये हा जवळ असून काय करायचं आता 18 वर्ष चांगलं संपलं 2 वर्ष अडचणीत आल्या मालक बदलते ती काय म्हणते ती किती ती मालक बदलायचं ना बदलायचं ती आता सभासद ठरवणार आहेत काय करायचं काय नाही कशी पाय नाराज आहे उगस काळेवर बिल तर आम्हाला मिळतंय म्हणून मग मिळते ते मग नाराज होय काय करायचं मग मिळते म्हणल्यावर नाराज होते ना लोक मग आबाव रागायला गेलाय आबावला रागायला जायच काय इकडे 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 बिल देते म्हणून नाराज आहे म्हणून म्हणे काय फरक आहे दोघात आबाद आणि काळ्यांच्यात आबाद आणि दोघात फरक म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे हॉटेलचा कामगार आहे थांबा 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 मी विचारतो की बरं लई असं उभं तास हाना लागलाय विठ्ठलला कामगार आहे इकडे काय चंद्र बघायला सभासद विभासद काय नाही इकडे कामगार काय हो विठ्ठलचं काम कसं चाललंय जरा कल्याणराव काळे सारखंच म्हणते तर विठ्ठलच्या कामगाराचं सुद्धा बघा म्हणजे आबा आधी म्हणते तर चंद्रबाई या कामगाराचं हाल झालं मग कल्याणराव काळे आता म्हणायला लागले तर विठ्ठलच्या कामगारात सुद्धा हालच आहे वर काम करून घ्यायला लागले ती शोषण चालू आहे लय हाल उठवले आहे का असं खरं काय हे समजा 100% लबाड लबाड बोलून कुठं काय मत पडत नसते ती लबाड बोलून मत पडत नसते ती एक नंबर कामगारांच्या जीवनामध्ये असा आनंद आहे की पूर्वी 5 वर्षापासून ही जी आनंद नव्हता ती आज आनंद आहे आज आनंद आहे म्हणजे काय सांगायला जेवढं तुम्ही जेवढं विचारताल तेवढ्यापेक्षाही आनंद जास्त आहे बर बर काय कसा वाटतो आबांचा कारभार रोज कारखान्यावर बघताय आबांचा कारभार असा आहे की पहिलं चेअरमन कधी आठवड्यातनं म्हणा किंवा 6 महिन्यातनं 4 महिन्यातनं कारखान्यावर येईल आबाला थोडं कारखान्यात काय कमी जास्ती झालं म्हणलं आबा 100 नुसत्या त्या 100 वर विजारीवर मोड्यावर कारखान्यात हजर राहतात आणि जसं काय कामाचं घोटाळा झालाय तर ते जा स्वतः उभा राहून काम करून घेऊन मगच आबा त्या ठिकाणी हलतात आता हिकडचा कामगार म्हणून हिकडच्या कामगारांना काय सांगणार आहे चंद्रभागेच्या चंद्रभागेच्या कामगाराला मी एवढंच सांगेन की जसं आम्हाला मागच्या 5-4 वर्षात जी दिवस बेकार आलं तुम्हाला बी दिवस बेकार जायचं ही पण माहिती पण आता जे आम्हाला दिवस आनंदाचा आलेत तसं आपणचा जर पॅनल त्या ठिकाणी निवडून दिला आणि कामगारांनी जर तत्त चांगल्या प्रकारचं काम केलं भाग घेतला आबाच्या पॅनलला सहकार्य केलं तर त्यांना सुद्धा दिवस आमच्यापेक्षाही आनंदाचे येतील एवढं सांगणार आहे ठीक आहे नमस्कार काय नाव बजरंग भागवत पवार पवार साहेब इथंच आहे इथलंच आहे का बस सभासद आहे का सभासद आहे चंद्रभागेला सभासद आहे का कामगार कुठे आहे विठ्ठलला तिकडचं सभासद तिकडं हां दोन्हीकडची एकच असते ती म्हणा तिकडं कवा गेला नव्हता का आम्हाला 1 वर्ष गेलो तुम्ही बंद पडल्यावर बंद पडल्यावर कधी झाली किती झाली गेल्या वर्षी अगोदर मग पुन्हा इकडे गेला किती आता इकडे पगार किती आहे आबांक 28,000 28,000 पगार आहे काय काम करत आहे आता साखर तयार असिस्टंट पॅन म्हणून असिस्टंट पॅन काय वाटतं कारभारात काय फरक दिसतो आता आपलं एक वय मोठा आहे तुम्ही आबांपेक्षा पण वयानं मोठा आहे काळेंपेक्षा पण वयानं मोठा आहे एक वडील की नाही ह्या दोघांकडे कसं बघता ही दोन लेकरं कसं कसं कारभार करते ती बघता एक नंबरनं कारभार आहे कुणाचा आणि इकडचं गाडी इकडचं काय पगार बी नाही काय इकडं महिन्या महिन्याला पगार होतोय ना होते व्यवस्थित ठीक आहे नमस्कार हो कार्यकर्ते पंचायत टाकून आमचा कार्यकर्ता काय नाव आहे प्रकाश गाजी सभासदाचं तर ना बाण पोरग म्हणून ह्या एकूण 2 कारभाकडं बघताना आपल्या वडिलांना जाऊन हक्कानं सांगावी बाबा इकडे मत टाक काय वाटतं म्हणून ह्यासाठी आज बघितलं गेलं तर पंढरपूर तालुक्यात अनेक सहकारी संस्था आहेत दुसऱ्या पण पण ह्याच संस्थेचं इलेक्शन एवढं गासून होण्यामागचं कारण आहे काय की कुठं तर पहिला कारभार आज बाकीच्या पण संस्था आहेत त्या ठिकाणी माणूस इलेक्शन लावायचं म्हणलं तर काय काय सांगतात ते की अर्ज भरू नका ही करू नका पण आज बघितलं तर चंद्रभागेची कंडिशन बघितलं तर आज प्रत्येकजण एक स्वतःचं एक असं काहीतरी पणा लावून या ठिकाणी पळताना दिसतोय आपल्याला दादा नाही का अभिजित पाटलांची काम करण्याची पद्धत आणि त्यांचा लोकांसोबत असलेला संपर्क ते तरुणांशी साधत असलेला संवाद आणि त्यांची वर्किंग स्टाईल म्हणजे विशेषतः असं बोललं जातं की तुम्ही रात्री 12-1 दरम्यान जरी त्या DVP समोरनं गेला तर तुम्हाला तिथं आबांची गाडी उभं असलेली दिसते हा विश्वास मला वाटतं कुठंतरी सभासदांना देखील पुढं काम करताना पुढं साधी शेती करताना सुद्धा चांगल्या अर्थानं प्रेरणा देणार आहे कामगार आहे कोण आहे नाही मी सभासद आहे सभासद आहे आता होतं का माझ्या मागं उभा तुमच्याच मागं होती साहेब पुढे या पुढे या पुढे काय नाव आहे माझं मोहन पांडुरंग गाजरे मोहन गाजरे गाजरे पाहुणं काय करायचं यंदा
यंदा काय नाही काळे पावणेला सोडायचं अभिदाबाला निवडून द्यायचं पावणे काही हा पावणेला दोष देता देणार की का काय वाईट केलं तुमचं पावण्यानं वाईट काय केलं नाही तुम्हाला सांगतो गेल्या वर्षी माझा कारण चंद्रबागेला केला बरं आमच्या गावात लोक आमच्या गावात लोक स्थायिक नसताना परगावच्या लोकांचं करार केलं आणि मी माझा फक्त घंटागाडीचाच करार करा म्हणतो तू पण माझ्या घंटागाडी यादीत नाव आलेलं ह्या माझ्या चेअरमन साहेबाच्या आणि समाधान दादाच्या काळे यांच्या दोघा बंधूंच्या ह्या शेळवेतल्या कार्यकर्त्यांनी माझं नाव येऊ दिलं नाही तिथून मी माघारी आलो विठ्ठल कारखान्यात गेलो मग आबासाहेबांची भेट घेतली असं असं सर म्हणलं इष्टे सरांना बोललो अगोदर इथं चल म्हणले मोहन ऑफिसला जाऊ आबाजा आबाजी ऑफिसला गेलो मी माझा मुलगा आणि सार्थ गाजरे हे मुलगा आता जर ह्या मुलांनी फोन केला तुम्हाला परीक्षा बघायची असेल तर बघा आता जर फोन केला तरी आबा ह्या पोराचा फोन उचलला मी माझ्या नावाचा मोहन गाजरे नावाचा मोबाईल नंबर आबाच्या मोबाईलमध्ये शिव नाही पण सार्थक मोहन गाजरे आता जर कॉल केला तरी सार्थक मोहन गाजरेच्या नावानंच आबाच्या मोबाईलमध्ये नंबर शिव आहे मग त्या माणसाचं आपलं काही देणं घेणं कधी रुपयेच नाही मग त्या माणसानं माझ्या मुलगा एवढंच सकारी माझ्या मुलाला केलं म्हणल्यानंतर हिथून पुढे मला ती सकारी किती करेल माणूस बरोबर हा पलटी मारायची तिकडे जायचं पलटी मारा मी उघडच मारणार आहे वेळ कमी आहे खरं तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी आवर्जून घेतो याचं कारण म्हणजे तुम्ही विठ्ठल कारखान्याचे संचालक आहात अभिजित पाटलांचा या गावातला नेता आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं मी गावातला का ह्या गटातला तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आबांचं काम केलं किंवा अजून एका शब्दामध्ये सांगायचं झालं तर आबांच्या अगदी सुरुवातीच्या काळात जी पूर आबांच्या सोबत खंबीरपणे उभा होती त्यामध्ये एस टी असतील आमचा समाधानभाई तो बाई समाधानभाई असतील आमचा अजितराव लोकरे किंवा ही जी गँग होती ही गँग मला वाटतं म्हणजे जेव्हा कोण विश्वास ठेवायला तयार नव्हतं त्या नेतृत्वावर त्यावेळेला ही माणसं त्या ठिकाणी त्यांच्यासोबत काम करत होती ही माणसं आहे ती मला एस टी विचारायचं आहे गावामध्ये राजकारण आहे तुम्ही गावामध्ये तळ ठोकून बसलाय मी आता मगाशी आलो तरी पण तुम्ही लोकांना भेटून आला होता घर टू घर होम टू होम तुमचं सगळं काम चालू आहे काय एकंदरीत परिस्थिती शेळव्यामध्ये आकडेवारी किती कोण सांगत असेल पलीकडनं सांगितली 210 तुम्ही म्हणला 150 वस्तुस्थिती काय कायपर्यंत आपण इथं पोहोचू शकू काम कसं चाललं नमस्कार मी नेहमी ग्राउंडवर काम करणारा एक कार्यकर्ता आहे मी आज सकाळी सुद्धा लोकांमध्ये फिरत होतो लोकांच्या भावना इतक्या चांगल्या आहेत की त्यांना वाटतंय की बाबा खरंच हे भावना कुठंतरी नाते होते संबंध या गोष्टींना आपण जरा थोडी बगल दिली पाहिजे आणि व्यवहार जपला पाहिजे काय महत्त्वाचं काम म्हणजे आपला ऊस आपण लागण करतो त्याला पोटच्या लेकराप्रमाणे जपतो किचू काट्यात रातचं अंधाराचं 420 करंट असताना आपण त्या विजेशी खेळतो आणि पावसा पाण्याचं वाऱ्याचं कायदुळाचं आपण त्या ऊसाला जपतो आणि 18 महिने 15 महिने जपल्यानंतर तो ऊस आपण कारखान्याला पाठवतो कारखान्याला पाठवल्यानंतर त्या माणसाची स्वप्न खूप असतात की आता माझा ऊस गेलाय 15 दिवसात मला बिल मिळेल मला बिल मिळाल्यानंतर काय सावकाराचे 4 पैसे असतील काय बँकेचे असतील मी हप्ते भरून टाकेन माझ्या लेकराच्या शिक्षणाला मी खर्च करेन माझ्या घरात माझ्या वडिलांना माझ्या आजीला काय थोड्या दुकानकरे आहेत त्यांना मी खर्च करेन आणि त्यांचं काय असेल ते हॉस्पिटलचा खर्च बघून माझ्याकडे काय म्हणजे 4 पैसे शिल्लक राहतील माझ्या लेकरा बाळांच्या लग्नाचा मी विचार करेन मग असं असताना जर तुम्हाला त्या ऊसाचं बिल 15 दिवसात न मिळता 6-6 महिन्याने 8-8 महिन्यानं जर मिळालं किंवा वर्षावर्षाने मिळालं तर त्या माणसाचा पूर्ण भ्रमनिराश होतो आणि असं घडलेलं आहे त्यामुळं लोक काय म्हणतात की सर ह्या वेळेस आम्ही पूर्णपणे आमच्या विचारानं मतदान करणार आहे आम्हाला तुम्ही सांगायची गरज नाही किंवा कुणी उलट पक्षाच्या लोकांनी येऊन सांगायची गरज नाही की ह्याला मत करा त्याला मत करा सभासद हा शून्य झालेला आहे तो काय म्हणतो आहे की बाबा मी मला पारक आहे मला ज्या लोकांनी त्रास दिला आहे त्या लोकांना तर मी मतदान नाही करणार आणि जी लोक भविष्यात चांगलं काहीतरी कार्य करून दाखवू शकतात त्या लोकांना मी मत करणार मग मला जास्त लोकांना विचारायची मला त्यांना उगेच मला सांगायची चिठ्ठ्या दाखवायची आणि हे करा असं करावं लागतंय तसं करावं लागतंय ह्याची गरज पडली नाही मी आज जवळपास 200 ते 225 सभासदांपर्यंत पोहोचलेलो आहे लोकांनी मला खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिलेला आहे त्याचबरोबर लोक म्हणतायत सर आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही करतो की बाबा आता कोणी आमच्याकडे यायची गरज नाही वातावरण सकारात्मक आहे सकारात्मक आणि आता ह्या त्यांच्या बोलण्यावरनं वातावरण सकारात्मक दिसते आणि कोणीही दबावाला बळी पडणार नाही तो प्रपंचाचा विचार करतोय की बाबा माझं
चार पैसे मला माझ्या पिकात ना आलं तर माझा प्रपंच स्टेबल होणार आहे, माझ्या लेकरांचं शिक्षण होणार आहे. त्यामुळे माझं देणं घेणं फक्त प्रपंचाशी, मला नाते गोते संबंध भावना याच्याशी काही देणं घेणं नाही. अशा प्रकारची शेतकऱ्याची भावना आहे. ठीक आहे. तर ही अभिजित पाटील गटातली मंडळी आहेत शेळव्यांची. आपण एसटींशी बोललो जे इथं विठ्ठलचे संचालक म्हणून काम करतायत. एकूण चंद्रभागेच्या रणांगणामध्ये बघितलं तर दोन्ही बाजूच्या प्रतिक्रिया ह्या खूप ओळखी आहेत, त्या तीव्र आहेत. त्या काळी गटाची माणसं बोलताना निष्ठेच्या संदर्भात बोलतायत. पाठीमागची 17-18 वर्ष काळीन चांगला कारभार केला, एक दोन वर्षाच्या कारभारामध्ये प्रपंच अडचणीत आला म्हणून कारभारही बदलणारे आम्ही माणसं नाही, थोडंसं सहन करू, तो प्रपंच संघर्षातून बाहेर काढायसाठी आम्ही पाठीशी खंबीरपणाने उभं राहू, ह्या पद्धतीच्या भूमिका घेत आहेत. नातलग जवळची मतं आणि मोठ्या मतांचा गट्टा असलेली मतं त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यासोबत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यापेक्षा अजून एक वेगळी गोष्ट म्हणजे अभिजित पाटलांच्या कारभारांबद्दल अजून विश्वास व्यक्त केला जात नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की आता एक वर्ष इथं त्यांनी विठ्ठल चालवला आहे, तोही विठ्ठल चालवताना ज्या सांगोल्याचा आधार दिला तो सांगोला आता त्यांनी आपला भाग सोडला, तर उर्वरित भागामध्ये बिलं दिली नाहीत, अशा पद्धतीचा आरोप आहे. नाशिकच्या नांदेडच्या कारखान्या संदर्भामध्ये बोललं जात आहे. विठ्ठल चालवला आहे तो चंद्रभागेच्या इलेक्शनसाठी पुढच्या आमदारकीसाठी चालवतात हे सगळं म्हणत असताना एक वर्षाचा कारखाना आहे, 5 वर्ष कारखाना व्यवस्थित चालवून दाखवा आणि मग विचार करू, अशा पद्धतीच्या भूमिका पलीकडच्या बाजूने मांडल्या जात आहेत. अभिजित पाटील यांना आमदारकीचं स्वप्न फार लवकर बोलल्याच्या संदर्भात देखील पडल्याच्या संदर्भात देखील लोक त्या ठिकाणी प्रतिक्रिया देत आहेत. आणि ह्याच्या विरोध बाजूला बोलत असताना अभिजित पाटील गटाची माणसं मात्र हा विषय नात्यागोत्यांचा आणि भावनेचा नसून तो आपल्या चुलीचा आणि प्रपंचाचा असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं जात आहेत. अभिजित पाटलांच्या कार्याच्या शैलीचं त्या ठिकाणी वर्णन केलं जात आहे. अभिजित पाटील काय पद्धतीचं काम करतात हे त्यांचे विठ्ठलचे कामगार मगाशी आपल्या रिपोर्टमध्ये बोलले ते सांगतात. आपल्या एका तरुण मित्राला आपण ह्या दोन्हीतला फरक विचारला तर त्यांना आधी मोजक्या शब्दामध्ये अभिजित पाटल्या कारभारातला आणि कल्याणराव काळेंच्या कारभारातला फरक त्याच्या भाषेमध्ये त्या ठिकाणी सांगितला. एकूण अभिजित पाटलांचा बाजूचा वर्ग हा कारभाराबद्दल बोलतोय, तो बिलांच्या संदर्भामध्ये बोलतोय, तो माणूस सज उपलब्ध असण्याच्या संदर्भातलं बोलतोय. तुम्ही बघितलं तर दोन्ही बाजूची माणसं आपापल्या बाजूनं आपापल्या नेत्याची पाठराखण करताना दिसतात. या कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकूण सभासदांच्या भूमिका काय असल्या पाहिजेत यासाठी आपण रस्त्यावर जातोय, ग्राउंडवर जातोय, शेतात जातोय, लोकांना भेटतोय, त्यांचं म्हणणं जाणून घेतोय. कारण त्यांचंच म्हणणं हे त्या ठिकाणी मतात रूपांतर होणार आहे, त्याचा निकाल काय असणार आहे ते येत्या 18 तारखेला त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. तुर्तास्तरी शेळव्यापुरतं थांबूया. उद्याचा शेवटचा ग्राउंड रिपोर्ट त्या ठिकाणी कदाचित करून आपण या संपूर्ण निवडणुकीच्या थेट विश्लेषणाकडे येणार आहे की काय पद्धतीचं निवेदन ह्या संपूर्ण निवडणुकीमध्ये ह्या दोन लोकांनी केलं आणि त्याचा निकालावर काय परिणाम होणार आहे याचा अंदाज महाराष्ट्र माझावर मांडूया. तुर्तास आजच्या व्हिडिओपुरतं थांबतोय. कॅमेरामन महेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, शेळवे.